माझ्या काय सांगता हे साडी हसना काय मग किती अरे जायचं मेलो आहे त्या होय आणि तेमगे मग पासून अजून भोवताय रे आणि वचपा म्हळ्यार थिंग अजून कोण कोण वचनाय रे थिंग थिंग ओ या आता आम बिस्ते या चोपा या ओ या चोपा या यो या यो रे यार अरे काय जाणार रे बिस्ते या बस या काय आम बिताई बाबा या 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 बस ये ना रे बस बस अरे किती दिसते बोल अरे काय दिसते ना यो रे या रे बस आजी तो बरा माझ्या मामाने शेपाय सांगतानी हे दिसती पोटाय मग घराचे लांबलो असताय मग बिरा सोड कोणा दिसते कोणावर येई जात मोरी ये शिकून जात जात मोरी